I love everything. Fire spreading all around my room. My world's so bright, it's hard to breathe, but that's alright. Hush. तो आज खूपच लेट झालं, थोडे काम येऊन लागले होते अचानक, अनएक्सपेक्टेड वर्क्स. आता काय फंक्शन बिगेन झालंय, अंताक्षरीची कॉम्पिटिशन आहे आता. मुलं असे भारी भारी ड्रेस घालून आले, असे काही नाही भूतावानी आले, डायरेक्ट भूतावानी. बघायचं का? सो आता जे काही दिसत असत त्यांची मजा घेऊ थोडी. भाई एक नंबर दिसतंय तो, एक नंबर दिसतंय पण तो. थँक्यू. अंताक्षरीचे विनर्स डिक्लेअर झाले. आता आता मिस मॅच डे, मिस्टर अँड मिसेस गोस्ट डेचं कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन हाफ एन आवर मध्ये सुरू होणार आहे. सर्वांना आम्ही आमच्या ग्रुप सोबत टाइम स्पेंड करतो तेव्हा. ग्रुप बसलेला आहे इकडे, फोटोशूट मध्ये बिझी ते. कब से हूँ
guys. So today's day is ending on a good note. Not on a good note. मी हरलोय आज. मॅच हरलोय मी. Not on a good note. सिद्धार्थसाठी नव्हतं बाकी सर्वांसाठी बेस्ट डे.